नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत सुंगटा आंबटकरच पळूया. आंबटकरच्या कामकाजाय क्लीन करून धुवून घेतील सुंगट, सोय, कांदो, कोथिंबीर, मेथी, तांबडी मिरसांग, आमली आणि हळद. सगळ्यात पहिले एक कायलीत थोडेसे तेल घाल, तातूंत मेथी तांबडी रंग येतपर्यंत भाजून घेऊ का. ही मेथी सेपरेट प्लेटात काढून घ्या आणि त्याच कायलीत थोडीशी तेलात कोथिंबीर भाजून घ्या. कोथिंबीर कलर चेंज झाला की ते बी एक सेपरेट काढून घ्यायचे आणि एक चमचा कांदो जरा तांबड जातपर्यंत भाजून घ्यायचो. आता एक मिक्सर आयदनात सोय, भाजील कोथिंबीर आणि भाजील कांदो, हळद आणि सुकी मिरसांग थोडे उदक घालून गंध मसाला वाटून घ्यायचो. आमली ना जाल्यार आमसाण बी यूज केला जाता आणि ते वाटच्याक घालची. भाजून दवरील मेथीचो पिटकन बगलेन कांडवन घेवचो. त्यानंतर आंबटकरच्या तपात थोडेसे तेल हुंकन घेवचे. कापून दवरील कांद्यातलो थोडोस कांदो सेपरेट कांडवन उरील कांदो भाजून घेवचो. कांद्या कलर चेंज झाला की क्लीन करून दवरील सुंगट बी हातो भितर 1-2 मिनिट भाजून घेवची. आता वाटून दवरील मसाला घालचो. आमली घालची, रुचीपुरती मीठ घालचे आणि थोडं दवरील कांदे घालचो. उदक घालून आंबट थोडे पातळ करून घ्यायचे आणि एक गजगज येवचे सोडचे. गजगज येतानाच पिटकन दवरील मेथी बी घालची आणि एक पटी सगळं बरेकन मिक्स करून घ्यायचे. गरम गरम सुंगटा आंबट आणि शीत रेडी असा. तुम्ही बी हे घरात करून कसं म्हणून कमेंट करून कळया. व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.